आज आपण बनवणार आहोत दाल फ्राय। त्याच्यासाठी मी तूर डाळ घेते। मी 2 चमचे मी तूर डाळ घेतली आहे, 1 चमचा मुगाची डाळ आणि 1 चमचा मसूर डाळ। ही डाळ आता धुवून घेऊया आपण। डाळ धुवून घेतली आहे, त्याच्यामध्ये मी हळद टाकते अर्धा चमचा, हिंग टाकते, पाणी टाकलंय। आता गॅसवर 4 शिट्या करून घेऊया। ते 1 चमचा मी तेल टाकते, चमचा मस्का टाकलाय। राईस कडकडली आहे चांगली। आता आपण त्याच्यात जिरं टाकू, थोडेसे 10-12 मेथीचे दाणे टाकले, कढीपत्ता टाकलाय, मिरची टाकले लाल 4, 1 कांदा, चवीपुरतं मीठ टाकते, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 टोमॅटो घेतलाय। टोमॅटो जरा चांगला शिजू दे म्हणून झाकण ठेवलंय। आपण डाळ टाकून देऊ। थोडी डाळ घट्ट झाली आहे तर मी पाणी गरम करून डाळीत टाकते। थंड पाणी डाळीत टाकायचं नाही फोडणीला घातल्यावर, मस्त वास येतोय। फक्त मीठ टाकून घेऊया। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स नक्की द्या।